गण गौरण झाली सुरू गण गौरण झाली सुरू पायी घुंगरू लाग थर थरू उड़ाली घाई सुरता लाल मारी मिठी दिठी ला दिठी फुटावी ओठ शब्दाची लाही भजनाची झाली गर्दी हो सभाजनाची झाली गर्दी जमले बहु दर्दी लागली वर्दी शिवाच्या कानी शिवाच्या कानी शिवाच्या कानी गणगोत करूनी गोळा नटेश्वर भोळा की लगबग आला कैलासावरुनी संगती बाळ रूपडे गजानन पुढे बघतो चहूकडे कौतुका पोटी कौतुका पोटी कौतुका पोटी या वरदान रसिका वरा वरदान रसिका बरा तुमच्या लेकरा आशीर्वाद करा आजही मोठी तुम्ही उदार आश्रय दिला तुम्ही उदार आश्रय दिला म्हणून ही कला जगाला दिसली अंतोवरी तुमची कृपा तोवरी वाण आम्हाला कसली कशी अशी खिडकीत राहते उभी अशी खिडकीत राहते उभी किती किती सांगू हो आता बाई सांगू हो मनाला मना किती किती सांगू हो आता बाई सांगू हो मनाला मना अशी खिडकीत राहते उभी अशी खिडकीत राहते उभी
होय का अशीनी कशी अशीनी बोला की खिड़की तराते उभी अशीनी खिड़की तराते उभी कितनी कितनी सांगो हा अता परी सांगो हा मलरमना कितनी कितनी सांगो हा अता परी सांगो हा मलरमना अशीनी खिड़की तराते उभी अशीनी खिड़की तराते उभी मगटा कुया
बघुनी हॉर्न वाजवा, बाजू देऊनी रिक्षा पळवा, हरदळ बघुनी हॉर्न वाजवा, बाजू देऊनी रिक्षा पळवा, पुला खालनी थेट जाऊ दे, ब्रेक नका मारू, राया आता रिक्षा होऊ दे सुरू, राया आता रिक्षा होऊ दे सुरू, राया आता रिक्षा होऊ दे सुरू। वाटन जाऊ पुण्याला, कळून देऊ नका हो कुणाला, कॅम्पा मधन फिरू आणि मग जीवाची मुंबई करू, असं का राया आता रिक्षा हो दे सुरू, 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 राया आता रिक्षा हो खुदा सुरू, राया आता रिक्षा हो खुदा सुरू, राया आता रिक्षा हो खुदा सुपारी द्यायची म्हणता, द्यायची म्हणून काय करता, द्यायची सोडायची का ती, एकदम मिळायची कलम घेऊ, मग ही महिना आपल्या गावाकडे न्यावी म्हणता, न्यावी म्हणजे काय, न्यायची सोडायची का ती, 15 हजार आलायच की तोंडावर, दुसरी एखादी बारी बघायला नको ना, आणि कुठली आणि काय बारी बघता हो, सोडा हे ठाकूर तरी बघा हो, हे काळी नसता येवदार ते बघा, भाई आली नमस्कार, राम राम, सुपारी द्यायला आलो होतो, म्हणजे आवाज ना हो, अस मग बोला की सुपारी तर घ्या, आपण कुठली काय सांगशील का नाही, अहो सुपारी घ्यायची मुकाट्यानं आणि याच बघा आमच्या गावाला असा दणका उडून देऊ बघा, ही सुपारी आणि हे 100 रुपये सचकार, तुमची काय विदागी असल आम्ही मानली, आता 15 ऑगस्ट ला आमच्या गावाला यायची, आपण तुमच्या गावाचं नाव, गाव नाव ठकवाडी, ठकवाडी या बाया, मग नाही आम्हाला यायचं, चल बाई चल, अरे नाव नाही निघत गावाचं, गाव चांगलं आहे, सुधारलेलं आहे, सोन्यासारखी माणसं आहेत, एकदा येऊन तर बघा, जीव रमलो तुमचा, एकदा आमच्या गावाकडे येऊन तर बघा, हा निघून जी वाटणार नाही बघा तुम्हाला, आपण गाव सोडेल आम्हाला नाहीतर तिथं जन्म काढायची पाळी यायची, असं काही मनात येऊ देऊ नका हो, तुम्ही आला म्हणजे आपण रमून जाल बघा, बरं तर 15 ऑगस्टला यायचं बरं का, हे काय असंच निघाल्याचं छान आहे ना, ते तुम्ही बोलला म्हणजे ते घेतल्यासारखंच आहे हो, पण त्याचं काय तुम्ही याच म्हणजे झालं, तुम्ही आला म्हणजे सगळा पदरात पडल्यासारखं होईल बघा, असं कसं सुपारी घेतली म्हणजे येणारच, आम लागेल करून गाड्याचं एकदा दोरलं बांधल्यावर ना अंदा येते का म्हणून विचारायचं असते, मुराळी झाड आहे ना ग, आम्हाला मुराळी नाही लागत, बरं तर 15 ऑगस्टला इसरायचं नाही, येतो नाव राहील ना ध्यानात गावाचं ठकवाडी, हा ठकवाडी राहील राहील, बर thank you.
बिनभाड्याच्या खोलीत हवा खाय जायचंय जणू असं कस तवा सोडून आणला तवा काय काय करावं लागलंय माझं मला माहित आम्ही वजन खर्च करायचं मुठीनं पैसा इसकडायचा आणि तुम्ही पुन्हा पुन्हा असं का छान खाता रे कल्ल्या का पुन्हा खोडं फुरफुरायला लागलं त्यांनी कुत्र्याग थकल्ला तो माझ्या तळातून उभा राहिलास आणि आता पुन्हा त्यांचं खरकट खाय निघालास गप सांगीन तसं वागायचं जा होय जी मी सांगितलं असं इकडे फिरकायचं नाही राम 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 सापडला सापडला नाही नाही तो बघा पळाला पळाला अरे पकडला पकडला त्याला पाटील असा काहीतरी बंदोबस्त कराय पाहिजे कायमचा काय हो कांद्याला आणि बिस्मिल्ला कशाला होते सोडा अहो मेलेला काय मारता चला पाटील आम्ही निघतो आता पाटील मी बी चलतो ठीक आहे ठीक आहे राम राम पाटील राम राम शाळेला का होय नवीन मास्टरीन कशी काय म्हणजे शिकवती बरं नव शिकवते की बर वस्त्र चांगलं बरं काय आता हे मला सांगतायचं भाई ए नाचकन तरी बघा काही कलचा काटा काढणार आहे नाचकन काय म्हणताय राव चांगलं जर्मली वस्त्र आहे कापलेलं बी करायचं नाही पैलवान जरा तापत राहायचं असतो तापत राह कामात आहे आता ए कुंभारा का रे काय लागलाय चाकीर वाला मरदा गाड गाड बस गाड ग काय म्हणताय राव चांगला पुणेरी माठ आहे माठ वय वय बापच्या पडवर का मागणी हिंडाय लागले काय कंपनी गुराळ कवा तुमची चालू आहे आवाज ती देशीलच की म्हणजे चार आठ दिवसात गाळा फाय बनायचं सांगून नको मागे जॅकेट येळला दिलं पाहिजे जत्रा अगदी तोंडावर आली हा येते की काय लागला तुझी संतनाला अरे वय की हे काय बी होऊ दे पण आज आपण तिच्या संग बोलणारच चढ घास नाही तुझा तिच्या संग बोलायला अरे ती काय कोलाट्याची रंगी आहे होय माफ घेताना वाटतं तशी चेष्टा करायला बघत तू बायक्या म्हणतात मला राम राम बाई निघाला चालला का तुम्हाला का पंचायत राग काय एवढा हा आमची पोरग आहे तुमच्या शाळेत एक पालक येणार त्याने विचारतोय मी काय विचारता म्हणजे काय म्हणते आमचं बरं घे अभ्यास काय म्हणते त्याचा अशी चौकशी रस्त्यात करायची नसते बरं राहिलं मग जावा ए रंगे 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 अरे माप घ्यायचंय तुझ अरे चा माप घेतोय आईने तोंड बघ मस्त करतो बाक्या काळजी कर जा हो जातो पैलवान आली बरं का ठीक आहे ती कोण तुम्ही का दिसत नाही पैलवान आहेत ते नाव काय दिसत काय जोड्या ठरणार आहे का असं पाठलाग करताय तुम्ही माझं अरे सर कोणी पाठलाग केलाय तुमचा मला सवडा एवढी मग माग माग का फिरता माझ्या म्हणजे रस्त्याने माणसानं जाऊ नये वय का रस्ता रिझर्व केलाय बाई माणसाला असं खेळण्यात काय मोठं पुरुषार्थ समजतो तुम्ही काय तकलीफ दिली चांगले पैलवान दिसतंय आणि मग आयतच पैलवान तुमच्या पुढे काय शड्डू मारला का दंड तोपटला रस्त्याने जाताना खाकरता काय खोकरता काय हे शोभत का हे तुम्हाला अरे चा खाकरता काय म्हणजे आता खाकरा आला तर काय काढू नये असं
मग रस्त्याने तुमची आई बहीण जाताना तुम्ही असंच खाकरता? हो, कुणाची आई बहीण काढता? हा का एवढा राग आला तुम्हाला? वाय, आबरूचा प्रश्न आहे. मग शाळेत तुमच्या मुला मुलीने शिकवणाऱ्या बाईला आबरू नसते? तिच्या शिलाचं संरक्षण असंच करणार तुम्ही? काय केलंय मैदान सोडून काय असं पळून जायचं का? मग काय करते ती बघूया की? असं काय म्हणताय तुम्ही? मी बाई माणूस काय करणार तुमचं? मग ठीक आहे, मी हे सरपंचांच्या कानावर घालते. जा जा, कुठं चावडी मागे जाऊन फिरत द्यायची ते द्या, मी काय भेणार नाही. जनावर जरा मार्क दिसते बर का? अरे चल रे. अरे एवढं मोठं हत्ती सारखं जनावर, ते देखील अंकुश लावलं तर चिरचिर करते. आणि हे कुठलं झाडाचं पाला? काय ना करा, काय तोरा. अरे चल, तिचा राग माझ्याव का? चला चला. सांगितलं नव नवीन हा आयतावर करते भितर लागलाय. ते झालं, बेता बेताने येईल वळणावर. कस आरच्या, आज शाळा इकडे कुठं? मला थोडं बोलायचं होतं आपल्याशी खासगी. हवं तर मी नंतर येते. ओ हे चालायचंच, आमचं खळत असं आहे बारामाही मळणी. नंतर कशाला, तुम्ही चला माडीवर. बर हे पाटील, मग मी जाऊ का? आज तू भेट, बाकीचं तू काही बोल नको, ते मी बघतो. बर बर. आओ पर पाटील, आपल्या त्या सिमेंटच्या पोत्यात कसं काय करायचं? गाडव्या ना, तुम्ही कशाला काळजी करता? तूर त्यावर पडदा टाकलाय ना, बघू मागणं. आओ पर पाण्यात वाघ दडवला म्हणून वास मारायत राहतोय होय. तुम्ही गप जावा बघू, कसा दोर वळायचा ते सांगतो मागणं. बर मग चलू मी. जा. मग माझ्या कामाचं काय करायचं म्हणता सा? तुला सांगितलं नव हात वाला करायला पाहिजे म्हणून, मी सांगितली तेवढी जुळली कर. जा लाग तयारीला. होय होय. चला बाई, जरा जपून पायऱ्या निसरड्या आहेत, या माझ्या मागण. काय सगळं शिस्तील लागलं हो? भांड्याला बाई मिळाली? हो परवाच मिळाली. असं या, बसा बसा हो बसा. काय काम काढलंय? काही नाही, मला इथं राहणं अगदी कठीण झालं. का, काय झालं? रस्त्याने जाताना लोक बोलतात काय, चेष्टा काय करतात. कोण तो असा कोण जीवावर उदार झालाय, नाव तर सांगा. त्या सगळ्यांची नाव मला कुठं माहिती? नुसतं वर्णन करा वर्णन, एकेकाचा फन्ना उडवतो. दारावर चित्र काय काढतात, आजकट विचकट लिहितात काय? अरेच्या नावाला सांगतोय मी, असं कोण पेंटर उपजल्यात? मला गावात राहणं अगदी कठीण झालंय, मी ही एकटी. उद्या काही झालं तर काय करणार? मी बदलीच अर्ज करते. काय म्हणताय बाई, आम्ही कुणीच नव्ह भाई, काय बी मनात आणायचं नाही. इकडे बघा, बघा माझ्याकडं. तुम्हाला एक सांगतो, कुणाला तरी जीव लावून राहिलं म्हणजे मनाला घोर नसतोय. ये रुगात झाडाचा आधार घेतो. भांडणीत तोंड घालायचं काम नाही. या काय आणलं? गुरुजी, मला इथे राहायचं नाही, माझा अर्ज वर पाठवा आणि कृपा करून तशी शिफारस करा. पण झालं तरी काय असं? काय सांगू गुरुजी, घरातून बाहेर पडताना आणि शाळेतून घरी जाताना माझ्या अंगावर नुसता काटा उभा राहतो. तुमच्यासारखं जवळ बोलायलाही लाज वाटते.
मला कल्पना आहे त्याची. एकदा असं करू, सरपंचांच्या कानावर घालू. सरपंच का? भल्या माणसानं त्याचं नाव सुद्धा घेऊ नये. तिकडूनच आले मी आता. असं? मग काय झालं? काय झालं काय झालं हे सांगून मी माझी जीभ कशाला विटाळून घेऊ. गुरुजी, मला इथून बदलीच करून घ्यायची आहे. ठीक आहे, पण जाणार तरी कुठं तुम्ही? जिथं बदली होईल तिथं. म्हणजे दुसऱ्या गावालाच ना? मग तिथं तरी काय देवांची वस्ती आहे असं समजतं. मग माणसं सगळीकडे सारखी. खरं आहे हे, पण मला इथलं जीणं अगदी नकोस झालंय. हे बघा, तुम्ही माझ्या मुलीसारख्या आहात. यापुढे रोज मी तुम्हाला सोबत करत जाईल. मग झालं ना, बदलीने काय होणार आहे? एखाद दिवशी आगीतून उठून फुपाट्यात पडण्याचा प्रसंग यायचा. खरं नाही, मग जाब वर्गावर आत्ता घंटा. कोणा बाहेर? मी पिष्ठेचं गोपाळा. अरे मग बाहेर कशाला उभा राहिलास? आत यायचं नाही का? तसं नव्ह, तुमचं आत काहीतरी प्रायव्हेट चाललेलं होतं म्हणून दारातच उभा राहिलो. प्रायव्हेट काय? प्रायव्हेट असं अडून ऐकणं वाईट नाही का? ते का पटका होता की कानावर? मग काय बोलायचं? बरं काय का म्हणलंस? ही चिठ्ठी दिली आहे सरपंचांनी. मला असे पैसे देता येणार नाही. अहो, पण ही सरपंचाची चिठ्ठी आहे. हो, ती वाचूनच सांगतो मी तुला. म्हणजे? म्हणजे असं, हा काही खाजगी पैसा नाही, सरकारी पैसा आहे. त्याचा वापर नीट व्हायला पाहिजे, हिशेबी चोख ठेवायला पाहिजे. मग नको कोण म्हणतं या? 500 द्या आणि 500 दिलं म्हणून लिहून ठेवा म्हणजे झाला की हिशोब तो. हे बघ, तुला मी एकच सांगतो. काय? ते नियमात बसत नाही, ते मी करणार नाही. म्हणजे सरपंचांनी दिलेल्या चिठ्ठीचं काय चालत नाही म्हणा की? नाही, हा चालायचा प्रश्नच नाही. पण तू सांग, माग असेच पैसे दिलेस, त्याचा विनियोग तू काय केलास? मी तिची 10 रुपये आलो असेल की तुम्हाला घेऊन काय करायचं? ही चिठ्ठी सरपंचांची आहे ना? अशा घरात बसून चिठ्ठ्या लिहायला त्यांचं काय झालं? तिथे हिशेब ठेवा लागतात मला. असं? मग हे जाऊन सांगतो त्यासनी की अशाने असं म्हणतात म्हणून. काय रे, तू का मला धाक घालतोस? काय घोळ चाललाय मास्तर? मास्तर, आता हातच्या काकणाला आरसा कशाला? सांगा की ह्यासनी काय सांगायचं ते. अरे त्यात त्यांना काय सांगायचं? काय भनगड आहे रे गोपाळा? अण्णा, हे मास्तर म्हणतात घरात बसून चिठ्ठ्या लिहायला तुमचं काय जाते? माझं? होय होय, तुमचं. अरे अशा चुगल्या काय करतोस? आत्ता पातूर केली नाही, पण आत्ता करतो. अण्णा, आणि हे कुणा म्हणून बोलावं बरं? एका परक्या बाई म्हणत. कोण बाई? अहो ती मास्तरीन, त्या नव्या शाळेवर आलेली. ती शाळेवर आलेली मास्तरी? मास्तर, ती बाई का आली होती इथं? त्या आल्या होत्या काही तक्रारी घेऊन. गावातले लोक त्यांना त्रास देतात, हे मी आपल्या कानावर घालणारच होतो. बरं, ते जाऊ दे. जो गोपाळा काय म्हणतोय? पैसे का दिले नाही त्याला? अहो अण्णा, तुमची चिठ्ठी घेऊन आलोय तरी मी दारातल्या कुत्र्यागत करायला येत मला. का? माझी चिठ्ठी म्हणजे सिनेमाचं हँडबिल वाटलं होय तुम्हाला? कोण कोण समजता तुम्ही मला? मी गावचा सरपंच आहे, निवडून आलोय. पण असं भडकायला काय सांग? राग का असा? राग? मी धाडलेल्या चिठ्ठीचा अपमान करता. काल खजिनदार झाला नाही तर आज जागीरदाराचा आव्हान. पण मी काय म्हणतोय ऐकून तरी घ्या अगोदर तुम्ही. असा कुणाकोणाला आणि किती पैसा देणार? हा सोसायटीचा पैसा आहे, त्याचा वापर आपल्यातून नीट व्हायला नको का? बस बस, मला व्याख्यान देऊ नका. भाषण आम्ही बी करतो, पैसे का दिले नाही तेवढं सांगा. तर वेगळं आणखीन काय सांगतो तुम्हा? तुम्ही चिठ्ठ्या देता आणि लोक त्या पैशाचा विनियोग काय करतात हे कधी पाहिलं का आपण? म्हणजे? अहो, त्या बाळा सावताना उसाला सल्फेट घालतो म्हणून 500 रुपयाची उचल केली आणि त्या 500 रुपयात पोराचं लगीन करून 3 दिवस बँड वाजव. तसंच चांगबल्याचे बाबू विहिरीसाठी 1000 रुपये घेतले आणि 700 रुपयाचा रेडिओ घेतला आणि उगीच दबरा खडल्यासारखं करून पाणी लागत नाही असं सोडून केलं. असे 25,000 रुपये गुंतले. माझ्या सहीची चिठ्ठी आहे ना? मग त्या नाईकीगाराने मला कशा सांगता? काय अंगावर आलं तर माझ्याकडे बोट दाखवा. मी त्याला भीत नाही, पण हा शुद्ध अपहार वाटतो. असं आणा ती पिशवी इकडं. आपण माझा ऐका तुम्ही. नाही नाही, पण हे योग्य नाही. चिठ्ठी ठेवली आहे त्या. हे योग्य नाही, ही शुद्ध जबरदस्ती आहे. अण्णा साहेब, राजा का आल्यात वाड्यावर? असं? होय. ती बाई आली का? होय. तू हो मोर बर. चल रे गोपाळा. दिवान साहेब उठा, हात पाय तर धुवून घ्या.
काय ना ग, मी हात पाय धुतल्यात। कवालीस झाला की एक घटका। आता मधीच बर का काय खल करायला ना ग, तर पाहिजे तर वय धान्य कमी का लावून दिलंस बाबा, दर्शन नावना कमी कमीच वय। तर मग जास्त लावून द्यायला तिकडे काय मिरचीचा येडा पडलाय, जेवढं पोटाला लागतं तेवढं लावून दिलंय। कसा माझ्या पोटाचा हिशोब केलास, आणि एवढं पोटापुरतं द्यायला मी काय धर्माची आहे वय। अरे सख्खा भाऊ भरून समजा जमिनी तुझ्या स्वाधीन केल्या, त्याचा फायदा भाई हो असा। ईज गाडी गुळ मळलास, त्यातला तांबडा पैसा तरी धावायचा होतास, आमचंच खाऊन आणि वर आम्हालाच। खाल्लं खाल्लं म्हणायचं कारण नाही अक्का, गुळाला धारण काय आली, 20 गाड्या गुळ मळणार पण जळा अंगावर बसलं, जेचं तेला झालं नाही खावा है। आणि शेतात पीक बी नसेल आलं मग पाऊस होता का होता। अरे पण सारं जग सांगतं या की मला, जमिनी समजा उघड्याच आहेत ना वा, छाकून ठेवल्यात पडतो लावून। जग सांगतोय ते खरं, आणि सक्का भाऊ सांगतो ते खोटं। खोटच की, तुला सगळी हाव सुटली या, समजी कंडच वडाय बघतो यास। असं मग काय बेत आहे तुझा, काय थोडा लागली असतो सांगतो वाटत। हे बघ आमदा काय तू आमचं शेत वीत करू नकोस। असं मग कोण येणार आहे पेराय तिथं का, गाडी लावून आमचं आम्ही पेरून घेऊ। वारं भण आमची, म्हणजे आता पुत्र आम्ही केला तर सार्थक झालं म्हणायचं। हे बघ का मी भी काही बोळ्यान दूध पीत नाही, तुमचं काय गड बंगाल चाललंय हे सारे हिरू नाही। काय हिरू नाहीस, दिराच्या लेकाला दत्तक घेतीस वय। मग माझ्या वंशाला दिवा ना ग, पाहिजे तर दांडगा वंश राजघराणं तुमचं, तेव्हा आता दत्तक घेणार गादीवर बसवणार आणि दिवा लावणार हे शिकवायला लागला होय तुला दीर। मग आतापासून कुठं उलटला होता। मग म्हणणं तरी काय आहे तुझं। माझं म्हणणं, मी माझ्या ताब्यात जमिनी सोडत नाही, कसा दत्तक घेतीस हेच बघू। का दावेदार आहेस का काय माझा, या जन्माचा का आणि कंचा सख्या भनीची इस्टेट गिळाय बघतो। अरे देव तरी तुला का पोर देईल, अशा ना साधून माणसं तर राहिलायस, कुणाच्या मड्यावर खाणार आहे की समजा। तुझी तरी कुठं पोरं बाळा हळ्या मारायला लागले, तू लई गुणाची म्हणून देवान तुझं असं कुकू पुसलं। अरे माझ्या खंचाला, अरे काय तोंड दिलं रे देवाना, भाऊ आहेस का वैरी। मी आता तुझ्या संग जास्त बोलत नाही, तुला शेवटचं बजावून सांगतो, आवडा का मी तुझ्याकडे राहून ठेवणार नाही। असं बघतोच तर कोण पाऊल ठेवते ते, एकेकाच्या नरडीचा खोट घेईन। असं तिथं बघ आणि 8-15 रोजात मी दत्तक घेणार आहे, तिथं मी येऊन बघ। भय का असं, म्हणजे सगळी जुळणी कोण चाली अस म्हणते। ठीक आहे आता बघतोच कोण कोण जीवावर उदार झाले। अरे मी जीवावर उदार झाले, खुद मी रानात येऊन आडवी उभी राहणार आहे। जीव नको झाला असं तुला, मला काय तुझा आडवाची हिरा समजतो। अरे जा, तिची समधी इस्टेट खशात घालण्या पायी त्या राणमोहन बाईला साक्षी यात्रेला घेऊन गेला आणि तिकडेच तिचा अहो काय काय झालं। ताप करून घेता जीवाला असा निष्कारणी नाही तर काय, देवान काय कमी केले हो आपल्याला, हा ते खायलाच कोण नाही झाले आणि कशा लवकर तर आठ घ्यायचा असा। तू गप पड जा, तुम्हाला आपले किती बोललं तर हाय ते मला कशी कपल तटळ नुसतं बनवा लागल्यागत झाले मला। सापडला तो बघा तो गेला।
काय ठरलं तुझं? सत्राचा काय विचारतो? जे सांगायचं ते सांगितलं हो. उडाली ठावा है मला. आजच्या आज त्या बाईला घरा बाहेर काढायचं. जावा काम पत्ते करा. नाही पुरांना का कसलं शक आला का मनात? तसं नव पण त्या बाईला का आणि कशा करता पळवायची हीच तर त्यावर खरी मात्रा आहे. आणि काय रे नाही त्या गोष्टी विचारता रे? करा म्हणजे करून सोडायचं तर जावा. गाढव्यांना काम असं करायचं या कानाचं त्या कानाला कळता का म्हणे? त्याची काळजीच करू नका असं तुम्ही. मी सारं व्यवस्थित करून ठेवलंय. गोपाळा जी हिला तर तळघरात डांबायची. बर उघडदार. त्या काटकुळ्या मास्तरने मास्तरीने पळवली. काय रे आम्ही काय खोटं सांगतोय काय? काय नाही ते पुन्हा पुन्हा विचारतोय. अरे तुझी बाईच नाही आमच्या सोसायटीचे 25,000 रुपये घेऊन तो पळून गेला. बघ काय म्हणता काय दाडीकर? नाही त्या तांबा चौकशा करताय. चौकशा कसल्या? का दाडीकर दाडीकर वर कर. कळलं ना खरंच काय त्या मास्तरानं पाणी लावलो तर काय? मग आता उगीच लाईन मारत होता होय तो मास्तर. 25,000 कात्री लावली ती लावली आणि वर काकाला धुपटी घेऊन पाहिलं ना. काय म्हणतात? खोट सांगते होय. ओय कुंभारा अरे कुठे घेऊन निघालास कावट? पाण्याला. इकडे ठेव बस. नवीन बातमी कळली ना?
ऐकली तर नवपर तो नक्षीदार डेरा काकत घेऊन कुठे पळ मलायचा यो मास्टर आता तुका आम्हाला सांगून गेलाय होय सांगतो या जा जा चुकुळ मग तू दाढी कर अरे करतोयस की काय बाप साहेब कसा मास्टर ने डाव केला तर सारे गावाला टांग मारली आणि अहो टांग काय म्हणताय राव ढाक मारली ढाक पत्तेच लागू दिला नाही बा अहो म्हणतेत ना गुगल गाईड पोटात बा काय काय बाई आजी कशी काय मास्टरला मास्टरला पळून नेली अगं बाई आजीच कसलं जगा वेगळं म्हण नीट नाका मुरं धरून चालणार आहे माणूस छान बाईला पळून येऊ हो अगं बाई खाल मंदिर पाताळ धुंदी म्हणते ती असणार तर काय पेपरात आणि बातमी झळकली हो का बघा की वाचा की आता तुम्ही वाचल्यावर आम्ही काय वाचणार हो असं नाही रे पोलीस लागले बघा तपास आला आता करा म्हणाव तपास पाताळात जाऊन झेल्यांना आता काढा की दुसरी बाटली पाहिजे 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 अरे कोण नको म्हणतोय दिशा जिगडी लावून दिलीस आणि आता बाजूला पाठ काढून दिले अहो पाणी तिकडच पळणार की बर पैसे कशा आहेत पाच पाचशे रुपये फक्त पाचशे आणि बाकीचं पाटील देऊ की बेतावताना मी कुठं जातोय तसं नव्हे सरपंच व्यवहाराने मिटलेला भरा बघा नाही म्हणजे भिजत घोंगडाने ठेवायला नको बघा आणि मागणारी घोळ कशाला कसं बोलला नाही का हे बघा आता वट्टात सांगतो सगळा विचार करून मी हे ठरवलंय एकदम पैसा हातात आल्यावर तुम्हाला धर्मन राहणार नाही चिरमुरा उधळल्यागत नोटा उधळशिला आणि असा धुलिया झाल्यावर लोकांच्या डोळ्यात आलं तर म्हणून म्हणतो दमादमानं घ्या पाटील लागली का टिटी पुन्हा वरडायला थांबा तोंडाला कुलूप घालून येतो या या मिस्टर शिर्के ठोक वाडीवरून आलेल्या या निनावी अर्जावरून ह्या प्रकरणात काहीतरी काळबेर असावा असं दिसतंय गावच्या काही प्रमुख मंडळींचा त्यात हात असावा असा माझा काय असेल मला वाटतं की ह्या गावी जाऊन काही दिवस राहूनच ह्या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे पण लक्षात ठेवा गाव साधं आहे कामगिरी देखील जोखमीची आहे आणि म्हणूनच मी ह्या गावी तुमची नेमणूक केलेली आय एम ऑब्लाइज्ड थँक यू सर मी उद्याच नाही माणसाची रुटू पटली
पैसे लावून बघू का? नको बाबा, कप ला नको म्हणते तर कप कर नको. त्याला हात लावायचं नाही. काय ग बाई, तरी बापी तू सहाच लाव देत नाही. बरं झालं तुला नाही ते कोणी सांगितलं. कशी गौळण राधा बावरली बावरली, कशी गौळण राधा बावरली बावरली, कशी गौळण राधा बावरली. जलभरणा यमुना गेली जलभरणा, ओ जलभरणा
पारी नहीं वाटता जो नहीं का काही नहीं खरच केवढं उपकार झालं हो तुमचा आज चेचे आओ यात उपकार कसले आओ असं कसं म्हणता मी वडू नये म्हणून माझा गळा दाबून जीव घ्यायला कमी केलं असतं होय त्यानं कसं उपकार फेडायचं तुमचा ते जाऊ दे दौरा कुठपर्यंत काढलाय म्हणायचं दौरा भाई ठाकवाडीला तमाशाचा फड आहे आमचा एक काम कराल अहो असं काही विचारता सर सांगून तरी बघा की
आता जीव द्या म्हणाला तरी सुद्धा देईल. खरं म्हणता? आता आणि काय माझी शपथ देऊ? असं मग माझे काम कर. काय काम कर? आजच्या या आणि 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला मुख्य पाहुणे म्हणून मामलेदार साहेबांनी उपस्थित राहिले याबद्दल आम्हाला फार संतोष वाटत आहे. ग्रामपंचायतीतर्फे म्हणजे मौजे ठकवाडीतर्फे आम्ही त्यांना पुष्पहार घालून आणि आम्ही त्यांचे स्वागत करीत आहे. माननीय पाटील साहेब, प्रतिष्ठित गावकरी, सन्माननीय ग्रामपंचायतीचे सभासद आणि विद्यार्थी मित्र, 15 ऑगस्टच्या या समारंभाला पाहुणा म्हणून आपण मला अगत्यानं बोलवलं याबद्दल मी आपला फार आभारी आहे. या निमित्तानं मी या गावी आलो आणि अनेक सुधारणा मला पाहायला मिळाल्या याचा मला संतोष वाटतो. आणि मुख्यतः या सुधारणा पाटील साहेबांच्या प्रेरणेनंच झालेल्या आहेत याचा फारच आनंद वाटतो. मी तर असं ऐकलंय की पदरमोड करून ही शाळा त्यांनी इथं उभारलेली आहे. अनेक संस्थांना त्यांनी देणग्या पण दिलेल्या आहेत. शिक्षणावरचं हे त्यांचं प्रेम खरोखर कौतुकास्पद आहे. त्यांच्याच प्रेरणेनं या गावात सहकारी सोसायटी पण स्थापन झालेली आहे. मी असं म्हणेन सहकार क्षेत्रातील ही त्यांची पायाभरणीच आहे. आणि अशी म्हण आहे की बिना सहकार नाही उद्धार. गर्दी कशाला करते सर? मग काम करायचं मांडवायचं काम चाललंय ना. केशवमा इथे एक मोठा टोका बरं काय? फर्स्ट क्लास दिसती. नाव काय रे हिच? नाव अरे फुलावरती कोल्हापूर करीन म्हणतात हिला. साऱ्या गावातील नावाचा डंका गाजतो या. तर नुसती तमाशात नाचत नाही, रेडिओत नाचते. रेडिओ तर आज रात्री 15 ऑगस्ट गांधार म्हणायचं.
ठरना खांद्यावरती पदर ठरना आताच चालल्यात चाळ ग का बरं आता लग्नाच वय माझ झालं ग आता लग्नाच वय माझ झालं आता लग्नाच वय आता लग्नाच वय माझ झालं ग आता लग्नाच वय माझ झालं बोलायचं आणि कामच नाही बघा सोडा अहो तयारी किती खरंच बाई आमचा जन्म गेला तमाशा बघण्यात पण आज आमच्या डोळ्याचं पारणं पिटलं अहो काय अदा अदा अहो माण्याला एक झटका दिला तर इकडे कळ उठती बघा काय जात काय कडव्यांना तर डोळ्यात पावर काय पावर काय करता आणि गोष्टी डोळ्याची पापणी लावली तर माणसाला आणि जीव सोडायला होते बघा सोडा काय होती बाई नाही पर तुमच्या सारखी कदरदान माणसं बी आम्हाला आजवर भेटली नाही बघा माणसं अगं नुसती माणसंच काय गाव काय आहे अगं आपण इतकी गाव फिरलो पण असा गाव कधी भेटला नाही बघा इथनं जावंच वाटत नाही काय फल मग राहावा की पाहिजे तितकिंदी आम्ही काय नावर आहे गाव हौशी आहे गुणाचं चीज होईल चार पैसे कमवा आणि मग जावा अक्षय माझ्या मनातलं तुमच्या मुखात ना आलं बघा काय फुलं आठ पंधरा दिवस राहूया की अगं गुणाचं चीज होईल पाटील आहे छेल्या नाही कस अहो कस नाही काय उद्या आमच्या वस्तीवरच बैठक करूया परवाला आणि आमचा नंबर लावून ठेवतो बघा आमच्या माडीवर आमची बी सुपारी देऊन ठेवतो हेला म्हणायचं गाव काय बर काय लागलं सवलं तर कळवायचं धान्य धुन्य किराणा फराणा आमचे झेल्यांना आहेतच की ते सगळं आणि दिवस उगवायच्या पोस्ट करतो बघा स्वतःच पण पाटील ते साखरेच तेवढं तुम्ही बघावं गोपाळा जी ते सोसायटीतलं पोत नेलंय बघ घराकडं हा आलं देणार आणि काही गैरशिस्त असली तर राहू दे की आमच्या माडीवर रिकामीच आहे हाय हेच भराय की बर फुलाबाई उद्या रात्री आमच्या वस्तीवर बैठक विसरायचं नाही विसरून कसं चालेल त्याच्यासाठी आलं रात्री येतो आता पण काय म्हणावं काय तू वसणी काय झालं चला गुदगुल होत्यात की आता होय का गाडीला पाणी तर लवकर लग
पाणी लावावं मग पण गालाला गुदगुले का करतो आमचं अरे गुदगुल्याच्या दाढीला पाणी लावल्याशिवाय दाढी होती होय तुझी बोट किती नरम आहेत का पाणी नाही आणि बर का दाढी कशी आपली सॉफ्ट झाली पाहिजे बर का बघ तर कशी सॉफ्ट करतो ती काय झालं काय तुमचा यू वस्त्र का का काय दाढी करताय सा का हातात कुरपकून रान बांगलाय लागलाय सा आता होय का मग दाढी कशी करायची कशी करायची कशी करायची आता हे आम्ही तुम्हाला शिकवायचं अव दाढी कशी अगदी हलक्या पण हलक्या सरळ बस असं हेंद कळू नकस तोंड तकड कर गाल हाकड कर अजून दाढी चालली नाही तर आम्ही तिकडे नदीवर वाट बघत राहिलो होय रे इतकळ दाढी करायची बघा की तू एक तास झाला नुसतं गालाला साबण लावा लागले काय ऐकतं हेच दीड तास झाला बघा गालाला हातच लावू देणार नावी मामा नाही गावाची वस्ती काय असेल हाय की 1000 उमरा म्हणजे शाळा बिळा असणारच की हाय तर सातवी पुत्र आहे पण कसली शाळा आणि काय का हो काय झालं काय विचारू नका लई बावता झालाय बघा कसला परवा त्या हेड मास्तरानं शाळेतल्या बाईलाच पाहली ना होय आता वाचलं असेल की पेपरात म्हणजे पेपरात छापून आलं तर सारे मुलकट डंका गाडलाय ना पण नाही मामा कशी काय नेली म्हणायची तिला वादुकर जुळलेलंच होत ते म्हणतात ना गोगलगण पोटात पाय बाकी तुम्ही काय बी म्हणा त्या मास्तराचं लवकर कळून चाललं नाही बघा होय पर त्या मास्तरला काय बायका पूर्ण होती खुल्ला गडी भरमचरीच म्हणणार असा नाही मामा नाही पात्र राहत होत कुठं म्हणायचं ते होय ते बघा ते तू कुसुम दिसतय ना हो तेला लागून जे बसक घर आहे तेच शिबान गड आहे म्हणायचे असू नकच वरती कर कापल बिप्पल रामराम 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 या की मी बाळकुबा शिंपी होय बसा असू द्या बायसनी सांगा मी आलोय म्हणून सांगतो फुलावती बाळकुबा शिंपी आल्यात बघ आले आले रामराम हो बाळकिशनराव का इकडे मी वशिला लावलं हे पुढे बघून दाढी काय तेच चाललंय की फुला आला हे घ्या खड तुम्ही चांगलं शिवता म्हणून ऐकलंय चांगलं त्यात काही बोलायचं काम नाही लई लुडी स्पेशलिट आहेत ते वय मग आमचं बी काही शिवतील ना तुमचं त्याच काय बी आधार देणार शिवत्यात म्हण बर काय शिवायचं चोळी का ब्लाऊज चोळी नाही ब्लाऊज शिवायचं असं वाऱ्याला जरा कमी दिसते असू द्या काही कमी पडली तर घालीन माझ्याजवळच वय पर असलं कापड तुमच्याजवळ कुठलं असणार आता घ्या नसेला काय झालं लई की कात्री लावतात कापडाला होय पाक सारे गाव मुंड केलं बघा हे ना हे काबरे बर गळा कसा धरू असा धरू का नको ह्याच्यासारखं धरा नाही मी म्हणतो तसं शिवलं तर जरा खाली होईल पर दिसल चांगलं नको ह्याच्या वाणी शिवा पर दंडात जरा आवडत ना असं म्हणतो बरं हे पोट वर का खाली सगळं त्याच्या वाणी शिवा अस बर जरा पाठीच माप घेऊ का नको सगळं तेच माप धरा नाही म्हणजे अंगावर बेतलं म्हणजे बरं असतं या कोणची मिस्टेक राहत नाही अहो हाय तसं शिवा म्हणजे अंगाबरोबर बसल समजलं म्हणजे फिटूच आहे म्हणता बघा नाही तरी टाईट होऊन बसल बर कवा देणार अहो कवा काय आता पहिलं काम तुमचंच एका तासात देतो बघा वडून हो चांगला करार करा करार
लगीन हुन बायकांना आणायला गेल्या तरी त्यांच्या चोळ्या अजून बेततच असतोया होय. रे उठ उठ इथे वरूळ लागेल खाली. झालं झालं हे का गुंडाळलं बरं. आज रात्री सर पंचांच्याकडे बैठक आहे ना. या नमस्कार नमस्कार. लवकर हे घ्या तुमचं पैसे आंघोळ करा. काय नाही मामा बोला. नाही समजा गावाची माहिती दिसते तुम्हाला. माहिती म्हणजे. नाही शिंप्या संघ हसता खेळताना बघितलं तेव्हा म्हणलं सगळ्या गावासंघ दोस्ती दिसते. असणार का नाही. त्याच असं आहे सुविनीला जस गावातल्या सगळ्या बायकांची घसट असती या. बरोबर बरोबर. म्हणजे समद्यांची डुसकी तुमच्या हातात. नाही बाबा हे तंबाखू आहे का. आता होय का. आजमध्ये बसलो होतो घरात तेव्हा मागायची नाही. तेव्हा तलब नको. तलब नको काढा राव. बाकी मगाशी त्या मास्तरचं म्हणाला त्याचं आचिट वाटलं. कंचू कुठसं राहतोय म्हणाला त्यो. हे काय समोर. पर काय हो नाही बारीक चौकशी चालली असा. नाही आपलं सर मास्तर तर मास्तरनीच लपडं ऐकलं म्हणलं माणूस नाही तर घर तर बघावं. असू होय घ्या सुना घ्या. काय हो मास्तरीन लई देखणी असेल नाही. देखणी समजा गावाचा डोळा होता तिच्यावर. सरपंच लाईन मारत होत तर. पर या काटकुट्यानं डल्ला मारला बर का. म्हणजे सरपंच बी त्यातला आहेत का. त्यातलं अहो समजात पावली आहे ती. आरतीजा म्हणजे तयार आहेत म्हणा की. तयार पुट्टाच आहे त्यांचा. झेले आणणं गाडवे आणणं झगडे आणणं एका परशुक तयार. आता तुम्हाला अनुभव येईलच म्हणा तेव्हा जरा जपू ना. ऐक कुणाला बोलायचं नाही बरं का. नाही तर आमची हडकं अशीला जाते. नाही मास्तरच्या मागे ह्याला वारस कोण. मीच कधी कधी ती डुसकी कधी बसतोय की. आता आम्हीच वारस म्हणणार सा. सापडला पकडा दिला पकडा गेला गेला तो बघा पकडा दिला. हे कोण. घाबरू नका येडा आहे. पर असं काय बोलतोय तो. त्याच्या मागे लई भानगड आहे बघा. भानगड होय. तसा हो माणूस लई भला. कुणाच्या आद्यात नाही कुणाच्या मध्यात नाही. तिची बायको बी लई चांगली बघा. रूप तर असं होत काढीनं लिवावं नकानं कोरावं असं. पण ह्यो पडला असा आणि होऊन इथे घडलं बघा. म्हणजे असं काय झालं. एक दिवस रात्रीच तिच्या घरामध्ये कोण दिसली आणि त्याच्या डोळ्या देखत त्याच्या बायकोची आवरू घेतली बघा. पण ह्यानं काय केलं नाही. तर राक्षसामोर कुणाचं काय बी चाललं नाही बघा. त्या माऊलीनं आपल्या आवरूसाठी त्याच रात्री हिरी जीव दिला बघा. आता 5-6 वर्षाचं पोर हाय पण हे सगळं असं घडलंय बघा. पर हे कोणी केलं असेल. आता गावात कोण कोण काय बोलते कोण कोण काय बोलते हे काय बोलून लावायचं आहे होय. का बरं. त्याच्या मागे लई गौडबंगाल आहे. गौडबंगाल नाही नाही चलतो टाइम झाला. राम राम. नाही चलतोच राम राम. पेटीवाले आज रातचं घरात भेटते काय आणि तुम्ही याच नाही होय तिकडे. चला की चला बघ. चल चला चला ना. तू बघा आमच्या मालकांचं वाडा. या ते बघा मालक जी खाली आले. या नमस्कार. हो किती वाट बघायची. आपण आता सारी रात तुमचीच ऐकली. तसं नव पर गाडी कुठं तटली होती. समजा आवरलं तर बघा. पर हिला पाहता नसायलाच येणार. पाहताळ तयारी कशाला. या बया मंजू आम्ही शाल आणून ठेवलाय की इकडं दुसऱ्याच्या पात्रावर आम्ही बैठक करतो. बघ बाई फुला. अरे बघायचं काय त्या हौसेनं वरात काढायची. असं कधी झालंय.
फुलावती तिकडे जरा आत चल बघू. आत वय शालू आणलाय, शालू नेसायचं नाही. चल बाई फुलावती. अरे तू कशाला? म्हणजे शालू एकच आणलाय. म्हणजे सरळ येऊ नका म्हणून सांगा की आम्हाला. जा बाई फुला, लग्नात नवरेचा मान आता आमचं काय? काय नाही, जागा कशी आहे? छान आहे की? गादी कापसाची नाही, डनलॉप आहे डनलॉप. गादीवर बसल्यावर गाळात रुतल्यागत होते. जरा बसून तरी बघा. चालेल तर बघा. चालू बघा कसा आहे. नुसती बैलागत मान हलू नका, चांगला आहे ना मनाला आला. आता अंगावर कसा दिसतो बघू. झाक झाक आता नेसा बघू. नेस म्हणतो ना तुम्ही बाहेर वा की? नाही आमच्या हुजूर नेसाय पाहिजे. हुजीर? बर बर, तुमच्या मनासारखं होऊ दे. दार लावून घेतो मग तर झालं, पर जरा लवकर आठवा. Yeah.
खाली बसा गे लादे काय फुलाऊजी बाई बघा फुलाऊजी बाई पाच रुपये घ्यायचे आणि काठीवाडी घोड्यावरती म्हणायचं पण कसं झालं पाहिजे कसं त्या गाडव्यांनाकडे पाठ करून बसायचं आणि माझ्याकडे तोंड करून म्हणायचं झेले अण्णा काय रे आमच्या खिशात काही चिचूक आहे अरे तुझ पाच तर माझे 10 फुलावती बाई ही 10 नोट घ्यायची आणि अजून कवळी पोर ही लावणी या झेल्याकडं पाठ करून आणि माझ्याकडं तोंड करून म्हणायची चांगली गोळून गोळून अगो बाई झेले अण्णा तुमच्या काठेवाडी घोड्याला हे पळू देईल असं झालं की होतोय काय कोण पळू देत नाही गाडवे अण्णा सोडा त्याचे 10 माझे 15 तुम्ही काय असं लहान पोरासारखं 5, 10, 15 काय करायला लागलाय दौलत ज्यादाच करायची तर असं जपून पायरी पायरी न काय चढताय मग एक ढेंग टाकून 5 पायऱ्या चढतो की पडचिक पडचिक सोडतोय काय घ्या ₹50 काय रे गाडवे आहे काय खिशा शिल्लक अरे झेल्या अरे पैसे बायका मिळवत्यात बायका तुझ 50 नौका ही काढली बघ गजगजीत 100 नोट आता आहे का कोणाचा आवाज काय रे बायका पैसे मिळवत्यात काय मग कशाला त्या राधुबाईच्या जीवावर उडे मारतोस भेटे आणि हे मर्द पुरुष अरे बारक्या पोरासनी वाटाय दिलेली दुधाची पावडर विकून खातोस की रे झेल्या शाबास झेल्या ना तुमचं बी काढलं बघा हेल्थ सेंटर बाहेर सोडतो काय बाहेर काढलंय मी बी त्यांची सोसायटी काढतो की बाहेर काय घास कोबड्या घात काय रे गाडवे गोर गरीब शेतकऱ्यांना खत वाटायला दिलं तुमच्याकडे त्या कंपोस्ट खतावर ता मारता की रे भेटे हो झेल्या वा झेल्या ना आता आमच्यावर बी संक्रांत येणार वाटत येणार वाटत मारतो रे झेल्या बोलायचं नाही काय रे त्या देवस्थानच्या बांधकामात सुद्धा तुम्ही हात धुवून घेता की रे झेल्या अण्णा कोण बोलतोय रे मी बोलतोय तुम्ही बोलताय दिव्याखाली अंधार कशाला बोलताय का बसा काय हो सरपंच तुम्ही मला दाबी देता काय तुमचं गाडू काय परवाचा फायर ए झेल्या काय एवढी जास्त चढली असल तर खालवर घोंगडा घेऊन का पडता की काय बडबड लावली पाटील फुलावती तुम्ही जावा ती लागली आहे की वरडायला चल काव झेल्या अण्णा पाटील एकाएकी गेले काय भानगड काय काय नाही काय नाही तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका भानगड बिनगड काय नाही काय रे लक्ष देऊ नका माझे आहे हो भानगडच आहे अरे नाही बोलत की चिमटा कशाला काढतो झेल्या अण्णा बोलू नका हो भानगड बिनगड काय नाही अरे काय शिकत तेवढं त्यांचं आमचं समय खात आहे बोलायचं नाही कुठं बिलकुल घेताय काय कुठं पैसे चोप झिंजाला जा त्याचं पाळ बांधून उलटी टाकीन आड्याला असं गोपाला आणती बसाल इकडं खालीच्या तोंडात शिकवणार आवाज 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 बोल आवाज हे भूताच भूताच खोटा काय बोलतो रे भूत नाही हो हाडळ आहे हाडळ अशी गोरी पान हाडळ आहे बघा अहो झेले ना काय नाही तेच बोलताय बोलायचं नाही का बसा आपण जाऊया पुन्हा वर्षी तर याद राह चल बाबा
आता ने काय काम काढलं? बर बर लवकर या. हिला आता उतरून कुठं गेला असं बघतो मी. कोण पेटीवाल अजून इथंच? नाही जरा पैशाचं पाकिट पडलं कुठं बघा. सापडलं इतकं मोठं पाकिट मगाधरण भुईवर पडलं आणि कुणालाच कसं दिसलं नाही. नाही ते हे कळलंच नाही कवा पडलं ते. जाऊ का माणसं वाट बघत. बाकी पेटीवालं तुमची तयारी चांगली दिसते. नाही म्हणजे साथ चांगली करता हात चांगला आहे. नाही गुरु चांगला आहे. जाऊ का मग या. म्हणलेस पैशाचं पाकिट पडलं होतं तू. झोपायचं नाही. हू काय करते सा? झोप कुठं सोडून आला वय? वस्तीवर तो आवाज ऐकल्यापासून पाक झोप उडाली बघ माझी. हे भूत पडिलो होय तुम्हाला. तू ते किचळे ऐकलेस ना? होय. अगं नक्की तिथं काहीतरी पाणी मरत असलं पाहिजे. फुला तो कोणाचा आवाज आणि तिथं काय गुपित आहे याचा छडा लावायलाच पाहिजे. अहो कुणाला तरी बळजबरीनं डांबलं असेल. तो माणूसच तसा हळकट दिसतोय बघा. असं काय करायला कमी करेल म्हणता काय? मग कोणाला डांबला असेल पण कशावर म्हणतेस तू? अहो तिची नजर वळकत नाही होय तुम्हाला. मला शालू घ्यायला आत बोलवलं ते काय चांगल्या भावनेनं म्हणता. छा माझ्या अंगावर हात टाकायला बघत होता बघा. तर ते काय साधी आसामी आहे का काय? मी एक सांगू का तुम्हासनी? आपण हे गाव सोडून गप लवकर इथं सही सलामत सुटल्यालं बरं बघा. नाही नाही तसं करून भागणार नाही. मी आलोय कशाला? अहो तो हैवान काय करेल आणि काय नाही. काल रात्रीनं तर माझा जीव नुसता टांगणीला लागलाय बघा. होय मग तुम्ही जावा सगळी. मी राहतो मार. एवढा राग आला होय माझा. मग शब्द कशाला दिला तास? दिलायस की नुसता शब्द का? माने काय? काय नाही असं नाही. बर मला सांगा मी तुमचं कोणतं काम करू? तुम्ही सांगशील ते करेन. होईल तुझ्या हातनं? माझी शपथ दिली आहे मी. आता नाही का तुमच्या गळ्याची शपथ देऊ? हे बघ फुलावते एक काम करायचं. आपण दोघं मिळून त्या वस्तीवर जाऊ आणि तिथं काय गौड बंगाला यायचं तुम करा. वस्तीवर आणि तिथवर कसं जायचं? आपला संशय घेतला तर? अरे सजावरी फिरायला गेलं का जायचं असं म्हणत? नाहीतर असं कर किती गेलं तर तू नाचणारे पाहिजे. मुद्दाम वाट वाकडी करून त्याला भेटायला गेलीस तर त्यात त्याला काय काळबीर दिसणार आहे? उलट सावज आपल्या पायानं आप चालत आला असं वाटेल त्याला. आणि मला चाळत धरलं म्हणजे? अगं मग मी आहेस की पाठीवर? तूच त्याला जाळ्यात घ्यायचं त्याला बोलण्यात गुंतवायचं. तर मी काय अंदाज लागतो का बघ? आणि बोलता बोलता त्याने दाराला कडी घातली तर? तशी वेळ आली तर मी आहेस की मग? मग बरे समजा मी तुमचं काम केलं तर मला काय देशील? अरे काय मागशील तिथे बघा. हा मागून तर बघ बघा. हा नाही तर फाटवशीला तुम्हा पुरुषाचं काय सांगता येत नाही. सगळे अशीच म्हणत्यात कामापुरतं हूं. अगं पर देणारा मी आहे ना माग तर मर्दी मी खरं. मग असं करा ह्या दोन्ही पैकी कंच बोट ठरता धरा. याने काय म्हणायचं? मला एक परीक्षा बघायची आहे. ही कसली परीक्षा बोट धरायची? हाय आपली माझ्या मनाची धरा.
म्हणजे मी एक मनात येसले मनात येसले अरे मग थेट मला सांग की मध्ये बोट कशाला तसं नाही सांगायचं पासाला तरच सांगेल धरा आणि समज नशिबानं दगा दिला आणि नापास झालो तर चला काहीतरी काय बोलता गप्पोट धरा बघू कंचा धरता धर म्हणते बोल जा म्हणजे जात म्हणतो तू मग या परीक्षेत जागायचं बर बोट धरायला सांगितलं तर हात कशाला धरता तेच मागतो आधी काय ठरलं होतं वाटत नाही तसं काय नाही मी आपली सहज वाडा बघायला आलो अहो मग या की संध्याकाळच्या पारी एखादी चक्कर असते म्हणा आमच्या मालकांची या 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 दिवाणखाना खास बैठकी करता आणि हे आपलं आलत बलत आल्या गेलेल्या उठा बसायला चला की आज नव्हतो तुम्हाला चला चला आता सांगा बघू या कोटीच्या खोलीचं दार कुठं आहे ते सगळी भीती एक राह असं वाटतंय का नाही कशी आहे करामत दाखवतो मात मस्ती दार कसं उघडायचं ते अक्षी भोंगीरागत कळत आपली की दार उघडत कि अहो गडावर चोर वाट असत्या तशी वाट आहे ही बघू हा आता हिसनच माघारी फिरायचं का दावा की चोर वाट छे छे पुढे जायला परवानगी नाही तुम्हाला म्हणून मी धावलं तुम्हाला सांगू नका सा हं चला आता एवढ्यात पाटील येतील तर तुम्ही वर बसा म्हणजे राहिले Thank you.
कुठे होतास रे? वर माडीवर होतो जी. वर काय करत होतास? बघासला की कोण आले यात. कोण रे? तुम्हीच वळका बघू कोण असेल ते. बाई आहे का माणूस? बाई माणूसच आहे. अरे बस कोण आलंय म्हणायचं? आता प्रत्यक्ष डोळ्यांनी बघासला की कोण आलंय यात. असं काय मोर्चा म्हणायचा हो? हे आलते सहज भेटायला. नव काल रात्र झेले अण्णानं तसा तू तमाशा केला, तुम्हाला तसं बोलल्याला माझ्या जीवालाच लागलं बघा. त्या चिलटाचं काय मनावर घेतीस? नाही पर माझा जीवच राही ना, म्हटलं जरा भेटून तरी यावं. म्हणजे आज सांची चक्कर टाकली नसती तर चांगला चानच बुडत होता म्हणा की. तरीच मला बी सपन पडल्या का झालत. चल. अरे गोपाळा जी, देवडीवर कुणीच नाही. बर बर जातो. फुला घोटाळा झाला. अगं सगळी तांडाय लागल्यात, लई इसकोट व्हायची पाळ्याल्या, तुझ्याशिवाय बदायची नाही. एकाएकी एवढं झालं तरी काय? अहो पैशासाठी भांडत्यात डोसकी फुटायची वेळ आली, फड सोडून निघायचं. चल बघ. अहो जातो राम. लवकर आलात म्हणून बरं झालं, नंतर चांगलीच बिलामत आली होती बघा. फुलत सिलकून निष्ठ अगोदर. गोपाळा जी, या पेटीवाल्यावर जरा नजर ठेवायची. बर. या इस्माचा मला जरा संशय बाधतोय. ठीक आहे. काय एवढा विचार चाललाय या पेशीवर? तुला कळायचं नाही. नाही पर फुला, तुला काय वाटतं ह्या पिशवीवर? काय वाटणार? तेच. अगं या पिशवीवरनं सगळा गुत्ता पवलगडेल असं वाटतंय मला. आणि ते कसं? मी सांगू. तू मास्तर आणि ती मास्तर पळून गेलंच नसतील. चोरी करून कुठं गेलं असतील होते? छापून आलं नव्हतं का तसं? पेपरात काय सगळं खरं छापून येते होय. मग कुठं गेले असतील म्हणता? मला तर वाटतंय त्यांचा खूनच झाला असेल. काय खून? सांगू. अगं ते जर पैसे घेऊन पळून गेलं असतं तर सोसायटीच्या पैशाची पिशवी सरपंचाच्या वस्तीवर कशी आली असेल? काय येते का ध्यानात? खरं घेऊ. काय एवढ्याच्या पिशवीवर गणित बांधलं बघा पावलावरनं आम्हाला माग काढावं लागतो. कोण आहे? कणपावे. अरे झोप येत नाही वाटत. कसली झोप वैग? रोज रात बघतोय काय का तुम्ही दोघ जण कुचू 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 बोलत असताय? अरे काय नाही, झोप बघतो. काय झोप मारती ने? तुमची वटवट सारखी सुरूच असते ने वैग. झोप लई वटवट बघ. काय कोण ग तू? पेटी वाला होय? नाही हळू बोल की. अगं किया नू, तू कोण कुठला काय देताना फरात घुसला याचा कधी कोणी विचार केलाय का? अरे येड्या असा काना राजीस पटका बरा नव. काय रे, काय चाललंय? काय नाही, आंघोळ झाली आता धुणी पिया लागले. मग आठीत लवकर काम काम आहे जरा. पाटलांनी बोलवलंय तुला. असं का बया? ही काय नाही बिला मत कोण असतो बाबा? कशाला पडले? नाही बोलत बसू नकस. आठी बघ तुझं धुणं. खर सांगा की पाटलांनी मला कशाला बोलवलं?
काय रे काय बोलत होता तुम्ही धुनू धुताने काय नाही बाळा मी धुनू धुत होतो काय नाही मग त्या पिटीवाल्याबद्दल काय चाललं होतं पिटीवाल्याबद्दल अच्छा काय नाही बा अस चल अनुके चल की अनुके मी विचारतो त्या प्रश्नाची नीट उत्तर द्यायची उडवा उडवी करायची नाही खोट बोलला तुकडा तुकडा करून कुत्र्या पुढे टाकी काय रे पेटीवाला कोण कुठलं काय भानगड आहे आईचन मला त्याचं काय बी आगापीच्या माहिती नाही खरं सांगतो आम्हाला बी कोड उकलं असं झालंय बघा कोड म्हणजे तू एक की कुठं आला का आला याचं काय बी दोन नाही सरकार अस कर के हात पुढं हे बघ जरा त्याच्या नादावर राहायचं इथं आलतो म्हणून कुठं फोडायचं नाही काय म्हणतो मी गोपाळा जी जाऊ दे त्याला अरे राम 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 अण्णा कोण रे ते आम्ही आले काय आणलं रे बे मला अरे रस्त्यात काय दाखवत चल इकडे गाड बघू दे काय आणलंय माळा ह्या बिलवर अरे पुरे रे ते दाखव तू का तेच आहे ते दोनशे लय कमी होते अरे चपला हर पाच तोळ्याचा असेल अरे वजनाला काय पाच आणि दहा तोळे भरेल की पण त्या तांब किती असते ते काय करणार रे परांना दोनशे लय कमी होत्यात अरे तुला दोनशे आणि बाकीच्यांची तोंड बंद करावी लागतात ते तुला दोनशे त्यांना दोनशे आणि मला काय नको करे फायदा दे दे परांना अरे घे मुका देना आणि काय रे पाच आणि दहा तोळे काय आणतात रे काहीतरी घबाडा की चांगलाय बरं ये काही लागला का था एका एकट्या दुपट्याचं काम नाही बघ तुला कशावर ना त्यांचा पुट्टाच असला पाहिजे ते पाटील काडवे छेल्यांना म्हणजे अगं बैठकीच्या वेळी छेले पडबडत नव्हता का किंचाळे ऐकल्यावर अगं फुलावते हे फुलावते अगं झेले अन्न आली बघ अरे मग त्याला बसायला सांग की आले मी बरं बरं झालं झेले आलाय त्याला जर खोळा नाही म्हणजे आज इकडं कोणीकडे मर्जी वळवली म्हणायच्या काय येऊ नाही काय तुमच्याकडे काय बिटीवाले काय बोलणं काय म्हणायचं बघ की बघतेस काय तिसने बसायला सांगते अगो बाय त्यानं कशाला बसायला सांगायचं त्यानं हक्कानं बसायचं मग हक्कानं बसायचं तर हातानं धरून बसशील या की काय होतंय काय होतंय बाई तुमच्या आणि बघा नित्या पाहून त्यानं तर मला घरात केलं बघा हे काय काय आणलंय बघा तुमच्यासाठी माझ्यासाठी काय आणलंय चालू चालू बघा तरी कसा आहे रंग पर मी म्हणते एवढं पैसा कशाला इन्ना काढणे खर्च केलं काय हात हलवी द्यायचं काय तुमच्याकडे मोकळं होती बाई या शालू तर लावणी झाली पाहिजे आमच्याकडे होईल की होईल काय हौशी आहेत नाही मोठा माणूस त्याचं काय हौसेला आणि मोल नसते बघा अहो हात आकडून आणि हौस करायची तर मग प्रपंचच करावा की नेटका
काय चालते होय चाल खेळते बरं का ठेवते आणि कशाला हो काव येताना सांगून आले हो चार स्पेशल कप चा हॉटेल मध्ये हॉटेल मध्ये काव नाही म्हणजे जेले अण्णा आमच्या हातचा चा गोड लागत नाही होय तसं काय फुलावती बाई काय चहा पेक्षा बघा तुमचं बोलणंच गुळमाट लागतंय बघा गुळमाटच आहे कोणते आला वाटत अरे येले ओतरे तीन कप मी आणते बरं का अरे देखे हे लोक तिसरा चतुस घे बरं घ्या हे काय आणि तुम्हाला मी घेईन की माग घ्या थांबा जरा गरम आहे फुकून देते सांडला की हो काय ते काय गुदगुला होता का बर एवढी बी सेवा घडू नये आमच्या हातला फुलावती बाई शालू आवडलाय ना हे काही विचारलं झालं नाही तसं ना पाटला ते शालू पेक्षा सरस आहे ना सोडा हो तू कुठ तुम्ही कुठ खर सांग का झेल्या का त्या माणसाचं मला लई भ्या वाटतं बघा चांगला नाही ते बराबर बोललात बघा बदमाश माणूस होतो काय म्हणता त्याचं काय आहे त्याच्या एक एक कथा तुम्हाला सांगितल्या चक्कर लगा तुली बघा मग सांगत ओ झेल्यांना भले ओ इथं काय खान मांडून बसलायचा पाटील तिकडे तुमची वाट बघतात ना बरं बरं तू दारे मोरा काय नाही तर यायला येतात हे लोक निष्कारणी ताप बरं बाई येतो आम्ही ते बाई रात्री आणि लवकर यायचं बरं फुला हे मडक जरा कच्च दिसत ना का दिसत खरं हे सावज आपल्या जाळ्यात लवकर गावल बघ तू पोटात शिरकी त्याच्या त्याला किती वेळ लागतो तेच म्हणतो मी अगं तू गळ टाकायचा अवकाश का कापतीशी गळायला लागेल बघ त्याची नग काय बाई लावणी कशी घोळून झाली बैल बघा सोडा मन गट हात धुते लावणी बंद करून राया तुम्ही घडीभर पणगी बसा ही लावणी झाली पाहिजे पर मांडीवर बसून म्हणाय पाहिजे हे काय भलतच काय हो सरपंच हे काय सांगता आणि भलताच झेले अण्णा आम्हाला अक्कल शिकवा लागला होय अरे यो तो बैठकीतला रंग आहे ते रंग ढंग तो तुमच्या वस्तीवर ही माडी म्हणजे तुमची वस्ती समजता काय हो अरे तू तर आमच्या वस्तीपासून चाललास की मग हे काय वागणं सगळं सुडणं आणि डोसक्याला गुंडाळायचं ते हे छेल्या कुणावर भुगतोस कुत्र्याने हत्तीला भ्या दाखवायचं नसतं कुत्रा अरे कुणाला थांबवतोस तू काय शाळेतली मास्तरी समजलास काय मला तोंडात जीभ ठेवणार नाही तुला तर जीवावर उड्या मारतोस दोन बेरडे पाळी म्हणजे आबाळाला गवती घातली असं वाटलं होय तुला माझ्या संग गाठ आहे अरे काय करणार आहे तू मग काढू का तुझ्या भानगडी सगळ्या बाहेर हो काय करत आहे या कुत्र्याला आवरा अरे जा रे जा तुझं भांड फुटायला आणि उशीर लागणार नाही बाबा जाऊ द्या तुम्ही
चला मंडळी चला। काय उचेले अण्णा? नाही मास्तरनीचं नाव काढल्यावर पाटील काय एवढं भडकलं? काय भानगड आहे म्हणायची? ते काय आणि माणूस म्हणायचा काय होतो? एक नंबरचा ढेंबीचा ते कसो? ते एक मोठा पुराण बघा। पाटलाचा माणूस काय हो? असू द्या हो। नाही बाकी पाटील मोठा जंक्शन माणूस दिसतोय। धरव तुम्ही असं करा, अशी दुपारची या की निवांत, मग सगळं सांगतो बघा तुम्हाला स्टोरी। असं म्हणताय? दुपारचं मला येणं असतोच, काही काम नसतं। हो मग या की मग असून निवांत बोल। या तुम्ही, जाऊ नका कुठे। बरं जाऊ का मग। जोडव्याचा जोड कुठ पडला ग माझ्या, जोडव्याचा जोड कुठ पडला माझ्या, जोडव्याचा जोड कुठ झालं का? नाही तुझं झालं की? हा अगो भैया, म्हणजे बोललेलं सगळं उतरून घेणार का? काय ह्याच्यात मग बघ तर खरं। ए ते झेल्याची कळी जरा खोलवायची बरं का? बघ तर खरं कशी गोळ्यात घेते ती। चला साजर आहे, आलीच की? टाइम लागायचं नाही। कुठे निघालास का दोघ जोडीने? कुठल्याच बाबा, चला चला आता आपलं सभागत ते बोललो त्याला। घोटाळा झाला बघ, असं धागं दोरं जुळत आलं होतं म्हणतीस? हा पण काय करणार? पर काय हो, त्यानं असा फास तर का लावून घेतला म्हणायचा? अगं तेच समजाय मार्ग नाही। फास लावून घेतलाय का फासाला दिलाय काय कळणार? म्हणजे तिच्याच घरात त्याला कोण उपास लावणार? अगं हे गावच असं आहे, इथं काय घडल आणि काय नाही याचा पत्त्याच लागत नाही। अगं असं कोड उलगडत आलं होतं तर ह्यो घोटाळा झाला। मग आता ठाव तरी कसा घ्यायचा? काय रे? काय नाही, आपलं ते हे चाय घेत असा का म्हणून विचारलं आलो। काय ना गच्या जा बघू तू। बर जा। नाही ते फुला एक वेगळंच डोक्यात आले बघ माझ्या। काय? त्या मास्तराचा एखादा फोटो मिळवायला पाहिजे। कशाला? आणि तो तुम्हाला कोण देणार? देते कोण? त्या न्हाव्यान त्या दिवशी पत्ता दावला मला। जातो की आज रात्रीस घरी, असेल एखादा फोटो घरात। पण काय हो, त्या फोटोच तुम्ही काय करणार? काय करणार? अगं बघ तर असं नाटक रस्तो म्हणतीस।
नमस्ते सर। ठीक है, असा त्यांना मेकअप करा आणि ते गावड्याला पाठवून द्या। मिस्टर गावडे, यस सर, उद्या तुम्हाला ठकवाड्याला जायचं ठाऊक आहे ना? यस सर, उद्या असते का? इन्स्पेक्टर साहेब, काय काम काढलं? काही नाही, गुन्हेगार सापडला। काय सरपंच, हेच ना ते मास्तर? वय हेच की मास्तर? असं पुन्हा पडतात ना सगळ्या? काय वय आता समोर उभं केलंच की त्याला? अस म्हणजे ओळख पटली तर काय गाडवे? वय आता प्रत्यक्ष माणूस मोहरा आणून उभा केल्या हो, मग आता ह्योच की वय। चला गाडीत घेऊन चला त्याला। काय हो गाडी? अहो आपलं तर डोकसच चाललं। चला तू झगड्यांना काय बदमाश रे यू मास्तर? चांगला गट्ट सुडीने ना, मग त्या बाईला कुठे नेऊन इकलं का काय ते ना गुन्ह्यात ठेवलं? चल सापडला की नाही मास्तर? सापडला जातोय बघा चांगला तीन चार वर्ष रजवर गुलाबी हवा खायला। आता हे चला काय सरपंच, हेच ना ते मास्तर? वय हेच की मास्तर? असं पुन्हा पडतात ना सगळ्या? खरंच क्यों काय नाटक रचलं तुम्ही? मग अरे खरी गंमत तर ह्याच्या मोहरच आहे। ते कसं? अगं पार एलबडून गेल्यात ती, त्यांचं चेहरं बघायला पाहिजे होत। वय वय अहो जेला मारलं तेलाच त्यांच्या मोहर उभं केल्यावर येडबडणारच की ते। मग फुला माझा एक कया साहेब, काय आज रातचं त्यांची वस्तीवर मीटिंग भरली। बरोबर, आज सगळी गोळा होणारच की तिथं। हा आणि म्हणूनच आज रात्री वस्तीवर जायचं ठरवलंय मी। काय अगं त्यांचं जे बोलणं होईल ते ऐकायलाच पाहिजे। तेव्हा आगाच्या गुहेत जाणार होय तुम्ही राज्याला? मग आणि कोणी बघितलं म्हणजे काय धडगत होईल तुमची? ते काही नाही, मी नाही तुम्हाला जाऊ द्यायची। खुळे आहेस का काय? तसं म्हणावं तर काय तसं म्हणा, असला मोका सोडायचा होय मग एवढं कशाला जुळवीत आणलं? जरा विचार करा, तुमच्या जीवावर बेतलं म्हणजे आता हाय का? जीव सांभाळून असली कामं जमत्यात वय। अगं येळ पडली तर नको का संकटात उडी टाकायला? अगं आज त्यांचं जे बोलणं होईल त्याच्यावर समजा उलगडा होणार आहे। काय नाही मला आज जायलाच पाहिजे। खरंच जाणार तुम्ही? परत न जेवायला येतायच ना? व आलो आलो चला जेवून घ्या। तू मर वाढायचं आलोच। फुला पिस्तूल नाही बघ, त्याच्यात भी नाही त्याच्यात भी नाही तर कुठं गेला असं?
असतील बैमान जात तुमची माझं नखून माझ्यावर लागता म्हणजे असा काय गुन्हा घडला माझ्या हातनं गुन्हा असा का तसा मास्तरला जिता सोडून पुरला म्हणून सांगितलं मला पाटील तोंड सांभाळून बोला तुमच्या वाणी लांडी लबाडी करणारी औलाद नाही माझी अरिवर तोड्याला बोलतोस वय वय अरे दाराचं पायदा थे देवाऱ्या पुतू चाललं की पाटील तुम्ही आपली पायरी सोडू नका दारात कण्याला पडलेलं कुत्र समजता का काय मला थुकतो तुमच्या असे आहे आखरीवर शो निघालो बघा अरे जा का ख्या दाखवतोस काय मला ये येऊ द्या की मग सांगतो जा जा राम राम कुणाला जरूर हात लावलास त्याला आणि इकडे आता काय करू मोडतोय काय हात लागल्यावर काय माहिती ना माणसी नाही नाही माझं ऐक मी नाही जाऊ द्यायची तुम्हाला असं बिन हत्याराचं जाऊ नये माणसानं तुमच्या काही जीवाला धोका झाला म्हणजे नाही फुला मला गेलं पाहिजे नाही पण तुम्हाला कामाच्या वेळी माणसाला अडवू नये तुम्हाला माझी शपथ आहे तुला काय काळजी करू नकोस जातो बघा बक्कड रात झाली आहे तुम्ही त्या जाग्याला जायचं नीट उकरून बघायचं मनात शक नको खात्री तर करून घेऊ जा तुम्ही दार बंद करून घेऊ नव नको उघडच असू दे म्हणजे उघडं ठेवू वय उंदीर एकदा पिंजऱ्यात शिरला म्हणजे मग करू बंद म्हणजे ते सांगण मागणं जा तुम्ही काय रे अरे पुरलेला माणूस आहे त्या ठिकाणी आहे नव अरे यो बघ की होय की मग वडा माती शिवा हा वड माती बर तर जाग्यालाच आहे कापड बी अजून अंगावरच आहे ती बी अचीट झालं म्हणायचं अहो माझी तर घाबरगुंड उडाल्यागत झाली होती म्हटलं या लोकांनी गडबडीनं कसाबी खड्डा खाणला आणि घाईघाईनं माती सारून तशीच पळून आलं का काय वय दुगदुगी असताना त्याला पुरला होता पण आता काही खोर नाही बघा पाटील त्या पिस्ट्या विनाकारणी बलामत आली बघा जाऊ द्या लय माजला होता आता कोणाला का धरणार आपण बिनघोर झालो आणि आपण बी तोच मास्तर म्हणून सांगितलं हे बी लई बरं झालं कायमची कटकट मिटली कस हो तर बाबा जरा जाऊन बघू नये का बरं एवढा येळ लागला असेल का गे का अशी पात्रा म्हणजे वाट बघती असतीची कोण आहे ग तुझा त्यो आणि वय गं अगं काय चोरून कारभार चालवला शिओ म्हणजे काय बोलतोस तू काय बोलतोय अगं रोज बघतोय तुमचं काय सुदगुत चाललंय ते कसलं सुदगुत चाललंय कसलं
आता अशाने सगळ्यांनी एक दिवस खड्ड्यात ढकलून मोकळी होशील तू फुलावती आम्ही राहावं गजावं हे तरी आम्हाला सांग पर मी म्हणते असे एक आहे की रान पेटवायला तुम्हा सगळ्यांनी झालं तरी काय एक आहे की काय रे सगळं अर्धीच धुमसते कुठला कोण पेटीवाला फळाचा आला काय आणि हे सगळं चाललंय काय अरे तो काय खरा पेटीवाला आहे वय त्याचा सारा ठाव आहे मला नाही तो धोंडा आहे पदरात पाडला तरी कशाला आणि होय उद्या काय अंगावर जोखीम आली म्हणजे बरोबर आहे अरे हे मोकळीच अरे जावा की सगळी खडी पडायला तर मग कशी सगळ्यांची मान खासात गुथवायला लागली ती फुलावती आता आम्ही का फडात राहणार नाही एक तर तो पेटवला इथे गेला पाहिजे नाहीतर आम्ही इथं जाणार बघ होय तर काय कशाला राहायचे इथे हे गाव काय इथले लोक काय आणि तू पाटील हुरड्याची ऊन ऊन कंस चोळल्या का पायाखाली चोळील सगळ्यांनी खासा असा ओ इथं भांडत काय बसलंय काय झालं त्या पाटलांनी आपल्या पेटीवाल्याला बांधून ठेवलंय ना काय म्हणतोस वाड्यात अरे तुम्ही कुठे चाललाय तिच्या मागणं जीव द्यायला थांबा तिथंच बोल तू खरा कोण आहेस काय कारभार चालला होता तुझा काय चोरून ऐकलं चाललं होतं तुझं बोल नाही बोला काय बोलतोय तो पाटील यात काहीतरी काळं बिरं दिसतंय मला कुडपा चांगला कुडपा याला एक हाड ठेवणार नाही हाड बोल बोल नाही बोला पाटील ही तमाशातली नाची दिसती अरे मग बघताय का पकडा तो सटीला अतिवादी गाडी वळून पाटलाचे लोक या रस्त्याने मोर गेले पळून चालली हात पाय हलवायचं नाही आमच्या हातावर तू देता गाडी कोण आहे ते गाडी कोण गोपाळा होय गोपाळा आहे मी पाटील गुमान हात छोडा तिथं नाहीतर जन्माचा छोटा करून ठेवीन रावती बाई टाका खाली उडी गोपाळा माझ्यावर नाव धरतोस विचारताय काय आणि कान नीट उघड ठेवून ऐका काय सांगणार आहेस उद्या दिस उजळायच्या आज त्या पीकेवाल्याला नाही सोडला तर माझ्यासारखा वाईट कोण नाही काय करणार आहेस तू काय करणार आहे ते बोलून नाही दाखवणार करून दाखवणार आहे मी ठीक आहे चला गंप्या थांब चाललास कुठ खाल्ल्या घरचं वास असं मोजलंस होय
गावाची गावच्या पाटलाच्या काळ्या कर्माची त्या कर्माच्या पोटामध्ये लपून बसल्या मर्माची येशिला ब्रुटांगते नीच अधमाची नीच अधमाची वाणी
वांगी तुळा सुगवावी तशी शोभली, मास्तरीन होती नवीन शिकवण्यात प्रवीण गोरी गोमटी, छेड काढू लागली गाव गुंड कारटी गुंड कारटी, नाव्याचा आळला वस्तरा शिंप्याचा गुतला सोई दोरा, चाक फिरवू लागल कुंभारा बापशा पैलवान मारी चक्रा, पाटलाची भन राजका पाटील भाऊ सखा नव्हती त्याला जाण, एके दिवशी राजका आली घरामध्ये बसली ठाण मांडून, समाचार घेतला पाटलाचा शेतवाडीचा एचारला जाव, जसा पुण्याईन पापाचा उतरला आब उतरला आब, आज पातूर खालस माझ कुठ ठेवलीस मांगा लाज, अरे रत्न पोटी कसा निपजला काळा कोळशा वाणी, एक गाव अंबारा भानगडी ऐक सांगते कहाणी, तिथ दोघांच तुम्ही झालं एकोपाला गेला लई भांडान, तिनं बोट मर्मावर ठेवलं नको ते दावलं गुपित बोलून, मी नव सावताची हौसा गिळून पैसा लुबाडलस तिला, काशी यात्रेला नेऊन तिला धाडलं स्वर्गाला धाडलं स्वर्गाला, बुद्धीला आली पटकी बाजवणी चुटकीने जाया गेला, आह म्हणता रात गेली सरून ऊन आली दुरून, सकाळ हो झाली सकाळ हो झाली, राजा का गच्चीवर धुन घालाया आली राजा का आली, चोर पावला न पाटील आला पाठमोरी बघून भळलीला, दिल ढकलून खाली गेला उरगडवून कामावा केला, मास्तर भी ह्याच वक्ताला दारी तुळशीला घालत होता पाणी, पाणी घालताना त्याला दिसली पाटलाची करणी, मास्तरला बघून पाटील मनी घाबरला, मास्तरला जिता पुरणार इचार ह्यो ठरला इचार ह्यो ठरला, साथीदार बेमालूम केला कारभार, मडपूरला गाव बाहेर केली राती तवारा सार, डोंगर रचला पापाचा अनवरती रक्ताची निशानी, एक गाव अनवारा भानगडी ऐक सांगते गाणी, पाटला नाही गत काढली माणसं धाडली त्याच रातीला, मास्तर नीला पळवून आणली तळघरी डांबली जबरीन तिला,
25,000 अपराधावर मास्तरनी संग मास्तर झाला बेपत्ता, पाटलानी धडधडीत खोटा केला बोभाटा पसरविली वार्ता, असा मांग जातीचा पुरा कसाई खरा ह्योच पाटील, ह्याची खाने सुमारी करा कळू दे जरा ह्याच कुळशील। सख्या भूमीला मारला ह्याना, ह्याना मास्तरचा केला खून, ह्याना झेल्याचे दमले माना, ह्याना डमली हो मास्तरीन, काणी ऐकून आधाळा पाटल दुभंग होईल धरणी। चुप प्रवती, आता तोंडातून प्रयोग काढशील तर जीभ हिसून टाकी। हे सगळं धर्मात खोट आहे। खऱ्याच खोटा आणि खोट्याच खरं करणारी जात नव आमची पाटील। मी सांगते हे खरं आहे सगळं। चुप, तोंडची बाब दबू नकास। काय पुरावा आहे तुमच्यावर पाटील? जिद्दा पुरावा हजर आहे तुमच्या बरोबर। बोल पोपटा, आता काय पुरावा आहे? तीन तरा करीन पाटील। हा घ्या पुरावा। कोण? पेटी वाला। कोण तुम्ही? आणि तुमच्या लोकांच्यावर वारंट बजावण्यासाठी मी चालोय। पकडा हरण करा ना। फुलावती, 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 अगं काय केलंस? मी तुम्हाला सबूत दिला होता, ते खरा केला। अगं पहिल्या भेटीत नकळत बोलली होती, तुम्ही म्हणाला तर मी जीवती। शेवटी आपलंच कर। तुमचं काम झालं ना, तुमचं काम झालं ना। तुम्ही तुम्ही खूप मोठा, खूप मोठा। इतने